होळी, धुळवड, शिगमो हे मना भितर उर्बा हाडपी उत्सव. गोंयांत शिगमो आनी शिगम्याक जोडून येवपी कार्यावळी दर वर्सा जातात. पूण परंपरेन चलत आयिल्ल्या ह्या उत्सवांतले नीज गोंयकारपण व गांवपण म्हणत सांबाळपी कांय गांव आसात. मारुया एक नियाळ उसगांव गांजांतल्या पालखी आनी गुलाल उत्सवाचेर. पळयात. शेनवारा 26 जाल्ल्या शिगम्याच्या उत्सवात गांजेश्वरी स्पोर्ट्स आनी कल्चरल क्लब ह्या गांवच्या भुरग्यांनी राती कडेन मन भुलोवणें मॉडर्न रामायण हें नाटक सादर करून पळोवप्याच्या पोटांत हांसोन गुळे हाडले. उपरांत आयतारा वाळपयचे बुटकुल्याचो फार जाल्यार सोमारा आंकड्यावेले ययाती आनी देवयांनी हे संगीत नाटकान रसीक प्रेक्षकांच्या मनांत घर केलें. मी रावण आहे. डायलॉग सुरू करण्यापूर्वी असायलाच पाहिजे. मी सीता माती आहे आणि माझीच होणार. धनुष्य उचलण्याची ताकद फक्त या रावणात आहे. त्यामुळे हा धनुष्य मी जिंकणार. अरे गाढवा, रावणा स्वतःवर एवढा घमंड करू नकोस. कारण हा धनुष्य उचलण्याची शक्ती फक्त प्रभू रामचंद्रातच आहे. अरे संदीप, तो जाते का? ही सीता माझी आहे. त्यामुळे हा धनुष्य मी उचलणार. हे तुला उचलता येणार नाही. तू ते उचलायला गेलास तर ते तुझ्या पोटावर पडेल. राम येऊन ते उचलणार आणि त्याचे 2 तुकडे करणार. तू काय भविष्यकार आहे? टीव्हीवर बघितलं आहे. काय? माझी भविष्यवाणी आहे. मग बघू तुझी भविष्यवाणी किती खरी ठरते ती. अरे किती करता तो आयन रेषा रेषा मी ही रेषा ओलांडू शकत नाही. तू या रेषेच्या बाहेर आली नाही तर मी भिक्षा स्वीकार करणार नाही. मला भिक्षा नको. मला भिक्षा नको. यशवंत पुढे किती रे? देवा हे माई कृपया. देवा हे माई कृपया. पुढे येऊन भिक्षा मागा. हे डायरेक्टर असं रे पुढे. मंगळारा 29 उसगांव गांजेच्या भाविकांनी श्री गांजेश्वरी शांतादुर्गा सातेरी देवीचो गुलालोत्सव आनी पालखी व्हडा उमेदीन मनयली. ही पालखी आदले दिसा राती कडेन व्हडल्या घरांत सजोवन वयर शांतादुर्गा आनी गांजेश्वरीच्या देवळांत व्हरून देवीक पालखेन बसयतात आनी उपरांत नाचत गाजयत पालखी बोंडला रस्त्यावेल्यान येता. वाटेर लोक देवीच्यो होटयो भरतात. उपरांत पालखी सकयल्या देवळान वयता. त्या निमतान पारंपारीक चोर उत्सवूय साजरो जाता. पालखेच्या निमतान गांजेच्या देवस्थानान खास तिस्कावेल्यान ढोल ताशो पथक हाडलेलें. पळोवया कांय मन भुलोवणे खीण. गोवा 365 खातीर उसगांव गांजेच्यान श्वेता गांवकर.